लॉकडाऊनमुळे अडचणीमध्ये आलेल्या कष्टकरी वर्गाला दिवा प्रतिष्ठानच्या वतीनं मदतीचा हात देण्यात आलाय. लॉकडाऊनच्या काळात अडचणीमधील कुटुंबियांसाठी पुण्यामध्ये मदतीचे हात पुढे येत आहेत. दिवा प्रतिष्ठाननं देखील यामध्ये महत्त्वाचा वाटा उचललाय. दररोज 2000 लोकांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात येते. यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी उपमहापौर दीपक माणकर यांनी सर्व यंत्रणा उभी केली आहे आणि नागरिकांच्या पर्यंत अन्न पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे. तसेच 5000 कुटुंबियांना शिधा घरपोच पोहोचवला जातोय. यामध्ये शिवाजी माणकर प्रतिष्ठानचे संस्थापक हर्षवर्धन माणकर, अध्यक्ष करण माणकर, दत्ता सागरे, दिलीप कानडे, विक्रम अग्रवाल, विशाल अग्रवाल, संजय वेरणेकर, भोलेनाथ मित्र आणि प्रभाग क्रमांक 11 मधील कार्यकर्ते यामध्ये सक्रियपणे सहभागी आहेत. भाऊ चांगले आहेत, दोन टाईम जेवण देतात, कुठली बाजू आली तर आमच्या उभं राहतात. आम्ही गेलो तर ते सन्मानाने आम्हाला मानतात आणि जे काही काम असेल ते खरंच करतात. म्हणजे अशी मी खरं मनातूनच बोलते, ते काय असं म्हणजे हे नाही. गरिबांसाठी खूपच चांगले आहेत ते. असं म्हणजे ते काही त्यांचे मला बाकीचं बोलायचं नाही, आमच्या काळजी घेतात एवढंच ठीक आहे. आमच्या भागातील मोर श्रमिक वसाहत येथील गरजू आणि गोरगरीब नागरिकांना दोन वेळेचं जेवण आमच्या वॉर्डातील आमचे लोकप्रिय नगरसेवक माननीय दीपक भाऊ मानकर यांच्या मार्फत गरजू लोकांना गरजूंना जेवण आणि अन्नधान्यांची वस्तू भाऊ आम्हाला वाटप करतात आणि आमच्या कुठल्याही अडी अडचणींना भाऊ खंबीरपणे उभे राहतात. अन्नधान्याचा तुटवडा आहे, काम धंदा वगैरे काहीच नाहीये. तर आम्ही सगळे घरात माझी लहान पोरं वगैरे आहेत, त्यांना रोज सकाळ संध्याकाळ आम्हाला ते भात देतात. आणि माझं नाव शारदा दत्ता वारे आहे आणि मी हनुमाननगर मध्ये राहते. गेले 30 वर्षापासून मी इथं राहते आणि भाऊंचे खूप खूप म्हणजे खूप आभार आहेत आणि खूप त्यांना धन्यवाद आणि खूप खूप त्यांना मी सगळ्या माझ्या बहिणी भावांकडून सगळ्यांकडून त्यांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला आज ह्या घडीला दोन टाइमचा आणलं. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी24 तास, पुणे.